गोव्यातील रुग्णांसाठी खास सोय। डॉक्टर सोनाली सरनोबत व डॉक्टर समीर सरनोबत गोव्यातील विजन हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय सल्ल्यासाठी उपलब्ध। तारीख 17 मार्च 2019। वेळ सकाळी 11 ते 3 वाजेपर्यंत। स्थान विजन हॉस्पिटल मल्टी स्पेशालिटी, धुळेर ग्राउंड रोड, धुळेर फुटबॉल ग्राउंड जवळ, म्हापसा गोवा। संपर्क 9916106896। नमस्कार, हेल्थ मंत्रामध्ये मनीषा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते। होमिओपॅथी ही उपचार पद्धती मनोरचनेवर काम करते असं म्हणतात। त्यामुळे होमिओपॅथीचे औषध देताना रोग्याचे व्यक्तिमत्व, रंगरूप, आवडीनिवडी, सवयी आणि एकूणच आरोग्य विचारात घेऊन उपचार केले जातात। प्रत्येक औषधाला स्वतंत्र अस्तित्व, स्वभाव आहे आणि ते आपल्याशी सहरूप असलेल्या व्यक्तीला बरे करू शकते। हे होमिओपॅथीचे मूळ सूत्र आहे। होमिओपॅथी ही आजाराच्या मुळाशी जाऊन काम करते आणि म्हणूनच आज आम्ही बोलणार आहोत मासिक पाळीच्या समस्या आणि उपाय याबद्दल। आणि या विषयावरती माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत डॉक्टर सोनाली सरनोबत। मॅडम, हेल्थ मंत्रा या कार्यक्रमामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे। थँक्यू। आज आपण विषय घेतलेला आहे मासिक पाळीच्या तक्रारी आणि त्यावरती काय उपाय घेऊ शकतो हा विषय आपला आहे। मुळातच महिलांच्या समस्या इतक्या वाढलेल्या आहेत आणि त्याहूनही मुलीही त्याच्यामध्ये पाठीमागे राहिलेल्या नाहीत। तर त्याच्यापासून आपण सुरुवात करूया की मुली वयात येत असताना कोणत्या तक्रारी येऊ शकतात त्यांना। आजकालच्या लाईफस्टाईलमुळे म्हणा किंवा एकंदरीत खाण्यापिण्याच्या सवयी किंवा जे काही मानसिक किंवा शारीरिक संरचनेवरती जे घटक आघात करतात, त्यामुळं आजकाल मुलींच्यामध्ये इतक्या समस्या वाढलेल्या आहेत। त्यातल्या त्यात वयात येताना म्हणजे पाळीच्या वेळेला सुरुवात होताना मिनार्की आपण ज्याला म्हणतो, त्यावेळेला PCODचं प्रमाण हे खूप वाढलेलं आहे। आजकालच्या मुली जे काहीतरी विचित्र डाएट करतात किंवा व्यायाम करत नाहीत किंवा त्यांचं खाणं व्यवस्थित नसतं, ह्या सगळ्यांचा एक परिपाक म्हणजे एकतर पाळी व्यवस्थित रेग्युलर न येणे, आली तरी ब्लिडिंग व्यवस्थित न होणे किंवा सारखंच ब्लिडिंग होणं, अजिबातच ब्लिडिंग न होणं, अशा अनेक समस्या आजकाल आम्हाला प्रॅक्टिसमध्ये आढळून येतात। आणि त्यातली सगळ्यात जास्त आहे ही PCOD म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज। तर त्याचं जे लक्षणं म्हणा किंवा इट इज अ सिंड्रोम म्हणजे अनेक लक्षणांचा एक समूह असं म्हटलं जातं। तर मग PCOS म्हणजे काय नेमकं? पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम किंवा पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज म्हणजे PCOD किंवा PCOS, ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये काय होतं की मासिक पाळी येण्यासाठी स्त्रीमध्ये जननक्षम झाल्यावरती वेन शी इज एबल टू बेअर अ चाइल्ड, त्यावेळेला काय होत असतं की जे स्त्रीबीज आहे ते तयार होणं, ते एक ठराविक साईजला वाढणं आणि त्यानंतर ते फुटणं आणि ते फुटल्यानंतर मासिक पाळी होणं, हे असं एक चक्र असतं, त्याला आपण मासिक चक्र असं म्हणू। तर हे स्त्रीबीज तयार होतानाच ते नॉर्मली 20 mm पर्यंत किंवा 22 mm पर्यंत तयार व्हायला लागतं। तर ते तेवढं होत नाही, ती छोटी छोटी स्त्रीबीज तयार होतात, ती व्यवस्थित फुटत नाहीत आणि ती न फुटलेली स्त्रीबीज या स्त्रीबीज तयार करणाऱ्या ग्रंथी किंवा ओव्हरीजमध्ये साठून राहतात। तर तो जो सिस्टचा समूह आहे म्हणजे ही स्त्रीबीज जी त्याच्यामध्ये साठून राहतात, तर त्यालाच PCOD असं आपण म्हणतो। PCODची लक्षणं वगैरे जर का म्हटलं तर त्याच्यामध्ये वजन वाढणं, चेहऱ्यावरती जास्तीची लव वाढणं म्हणजे अनावश्यक केस वाढणं, केस गळणं, पाळीच्या तक्रारी होणं म्हणजे पाळी पुढे जाणं किंवा अंगावरती न जाणं, ह्या अशा अनेक समस्या त्याच्यामध्ये येतात। आणि स्थूलपणा वाढणं, त्याच्यामध्ये अंगावरती काळे चट्टे उमटणं, स्ट्रायशन्स म्हणजे काहीतरी एक विचित्र प्रकारची रॅश येणं, हे सगळे त्याच्यामध्ये तक्रारी आढळून येतात। काही मुलींचा आवाजसुद्धा बदलू शकतो, काही मुलींना इन्सुलिन रेझिस्टन्स होऊन म्हणजे शरीरातल्या चरबीचे चयापचय न होता अंगामध्ये शरीरात अतिरिक्त चरबी वाढणं, ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात। मग याच्यावरती आपण काय उपचार घेऊ शकतो? म्हणजे हे PCOD जे आहे ते चेक करण्यासाठी सुरुवातीला काय आपण प्रिकॉशन घेऊ शकतो का किंवा ते कळतं कसं आपल्याला? हा, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे लाईफस्टाईल डिसीज आहे की एकंदरीत आपलं जर का राहणीमान व्यवस्थित नसेल,
तरुण मुलींच्यामध्ये आजकाल अभ्यासाचं प्रेशर वाढलेलं असतं, त्याच्यामुळे त्या अजिबात एक्सरसाइज करत नाहीत आणि बसल्या ठिकाणी वेफर्स खाणं किंवा लेज खाणं, त्याच्यानंतर फास्ट फूड खाणं हे खूप वाढलेलं आहे टी व्ही पाहता पाहता अभ्यासाला बसलेलं असताना. तर हा लाईफस्टाईल चेंज करणं खूप गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये साधं सोपं घरात तयार केलेलं अन्न वेळेवरती आणि प्रमाणात खाणं आणि रोजचा काहीतरी व्यायाम असणं. पूर्वी मुली घरातलं काहीतरी काम करायच्या, आजकाल आपण ते सुद्धा विसरून गेलेलो आहोत. पण ॲटलिस्ट सूर्यनमस्कार करणं किंवा एक अर्धा तास तरी जॉगिंग करणं, स्किपिंग करणं, कोणत्या तरी व्यायामाचा एक प्रकार अंगीकारणं फार महत्त्वाचं आहे. आणि आहारामध्ये सुद्धा काही मुली अगदीच डाएट करतात की काहीच खात नाही, आपलं वजन वाढायचं नाही म्हणून फक्त अर्धी चपाती खाऊन राहतात. तर हे असं सुद्धा उपयोगी नाही. तर आपल्या एकंदरीत राहणीमानाला, जीवनशैलीला किंवा लाईफस्टाईलला एक प्रमाणबद्ध आकारमान देणं फार गरजेचं आहे. ही तर झाली PCODची, म्हणजे कशी आपण त्याच्यावरती कसे उपाय घेऊ शकतो त्याबद्दल तुम्ही सांगितलात. पण आजकाल मुलींच्यामध्ये आणखीन एक तक्रार आपण पाहतो की ती म्हणजे थोड्या थोड्या गॅपनं त्यांना पाळी येत राहते. तर त्याची काय कारणं असू शकतात? गॅपनं म्हणजे पुढं जाणं म्हणताय ना तुम्ही? पुढं जाणं किंवा एखाद्या वेळी आली तर 1-2 महिन्यानंतर मग येणं, म्हणजे असे थांबते यादेमध्ये. पाळीच्या इरेग्युलॅरिटीज ज्या आहेत त्याच्यामध्ये 2-3 प्रकार असतात. पहिला म्हणजे ओलिगोमेनोरिया, म्हणजे ज्यामध्ये पाळी रेग्युलर येते पण अंगावरती कमी जातं. तर ह्याला कारणं असतात ॲनिमिया, अंगात शरीरात रक्त कमी असणं, किंवा काही जणांना अनुवंशिकतेनंच तो ओलिगोमेनोरिया असतो, म्हणजे कमीच जात असतं, तर त्याला काही उपचाराची गरज नसते. काही वेळेला स्त्रीबीज तयार करणाऱ्या ग्रंथींमध्ये गाठी असतात, काही वेळेला फायब्रॉइड्स असतात, म्हणजे गर्भाशयात गाठी असतात. तर ह्या अशा तक्रारी जर का अनयुज्युअल काही आढळल्या तर त्याच्या वेळेला पहिल्यांदा प्राथमिक तपासणी म्हणून सोनोग्राफी आणि रक्त तपासणी करणं हे फार गरजेचं आहे. दुसरं आहे की पाळी पुढं जाणं, म्हणजे रेग्युलर न येणं, तर 2 महिन्यांनी 1.5 महिन्यांनी अशी पाळी येणं हे सुद्धा एक इरेग्युलॅरिटीच आहे. तसं पाहिलं तर मासिक पाळीचं चक्र हे साधारण 21 दिवस, 28 दिवस किंवा 35 दिवस आणि 45 दिवस असं असलं तर ते नॉर्मल मानलं जातं. प्रत्येक स्त्रीचं एक बायोलॉजिकल क्लॉक असतं, त्याप्रमाणे ते मेन्स्ट्रुअल सायकलसुद्धा सेट झालेलं असतं. पण ते जाऊन सुद्धा ते पुढं जाऊन त्याच्या जर का इरेग्युलॅरिटीज होत असतील तर तज्ज्ञांचा सल्ला घेणं हे क्रमप्राप्त आहे. मग समजा अशा मुलींना जर ही तक्रार होत असेल तर पुढे जाऊन त्यांना प्रेग्नन्सीमध्ये काही प्रॉब्लेम येऊ शकतो का? आपण आता जे डिस्कस केलं की PCOD, तर हा आजार असा आहे की त्याच्यामध्ये स्त्रीबीज हे चांगलं तयार होतच नाही. मग ते जेवढं मॅच्युअर व्हायला पाहिजे, 20 mm किंवा 22 mm पर्यंत जेवढं मॅच्युअर व्हायला पाहिजे तेवढं मोठं ते स्त्रीबीज तयार व्हायला पाहिजे, तिथपर्यंत ते होतच नाही. तर खरोखरच ह्यामुळं मग त्या स्त्रीला मूल होणं हे कठीण असतं. तर पहिल्यांदा या मासिक पाळीच्या तक्रारी ज्या आहेत यांचं निराकरण आणि उपचार होणे हे फार गरजेचं आहे, जेणेकरून ती स्त्री पुढं जाऊन प्रजननक्षम होईल, म्हणजे जिला मुलं होऊ शकतील आणि ती हेल्दी असतील. तर ह्यासाठी ह्या तक्रारींवरती वेळीच लक्ष देणं फार गरजेचं असतं. मग काही महिलांमध्ये अशी समस्या असते किंवा मुलींमध्ये सुद्धा की त्यांना पाळीच येत नाही. त्याला 2 कारणं असतात. प्रायमरी म्हणजे साधारण पहिली पाळी जी सुरू होते त्याच्या आधी पाळी न येणं हे नॉर्मलच आहे. ज्या स्त्रियांना त्या प्रेग्नंट असतात त्यांना पाळी न येणं हेही नॉर्मल आहे. पण काही स्त्रियांच्यामध्ये असं असतं की गर्भाशयाची वाढच व्यवस्थित झालेली नसते किंवा स्त्रीबीज तयार करणाऱ्या ग्रंथींची वाढ व्यवस्थित झालेली नसते. दुसरं म्हणजे ह्या जनन क्षमतेच्या जे ऑर्गन्स आहेत, जे अवयव आहेत, त्यांची वाढ न होणं किंवा हॉर्मोनचं असंतुलन असणं. काही वेळेला मानसिक आघातामुळं तसं होतं, काही वेळेला शारीरिक व्याधी म्हणजे साधारण गर्भाशयाचा TB होणं ही सुद्धा आजकाल खूप कॉमन गोष्ट चाललेली आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत किंवा ट्यूब्स ब्लॉक असणं आणि ह्या सगळ्या गोष्टींचा परिपाक होतो तो पाळी न येणे. पाळी न येणे ह्याच्यासाठी कारणं जाणून घेऊन उपचार करणं हे मला वाटते फक्त होमिओपॅथीमध्येच होत असावं. स्त्रियांच्या मासिक पाळीच्या तक्रारी तर दिवसेंदिवस वाढतच चाललेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये मला वाटते मेन रिझन हे असावं की त्यांची लाईफस्टाईल ही चुकीची असते. पण त्याच्या व्यतिरिक्त आणखीन काही कारणं असू शकतात का? कित्येक वेळेला तर असं असतं की लाईफस्टाईल, त्याच्यानंतर काही मानसिक आजार, काही शारीरिक व्याधी ह्या गोष्टींमुळं ह्या मासिक पाळीच्या तक्रारी येतात.
मला असं सांगावंसं वाटतं की ह्या 2-3 गोष्टी कारणीभूत आहेत. एक म्हणजे की साधारण स्वच्छता न राखणं. दुसरं म्हणजे हार्मोनचं असंतुलन. जी शरीरामध्ये संप्रेरकं स्त्रवत असतात, ती संप्रेरकं व्यवस्थित न स्त्रवणे ह्याच्या मागचं कारण हे आपलं लाईफस्टाईल किंवा अनुवंशिकता असू शकते. दुसरं कारण आहे काही स्ट्रॉंग औषधं, म्हणजे हेवी अँटीबायोटिक्स, हेवी पेन किलर्स घेतल्यावरती सुद्धा ह्या चक्रामध्ये पूर्णतः फेरफार होऊ शकतात. तर हे सगळं टाळणं पण गरजेचं आहे आणि तसं होत असल्यास असं का होतंय याच्यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घेणं फार महत्त्वाचं आहे. मग आपल्या होमिओपॅथीमध्ये याच्यावरती उपचार आहेत का? ॲक्च्युली मला वाटते की होमिओपॅथीमध्येच पूर्णतः मुळासकट हे आजार बरे होण्याचे उपचार आहेत. कारण PCOSला वगैरे आता त्याच्यामध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स जो होतो आणि जे वजन वाढतं त्याच्यासाठी ॲलोपॅथीमध्ये अक्षरशः जी डायबिटीजसाठी औषधं दिली जातात, म्हणजे ग्लायकोमेट वगैरे ज्याच्यामध्ये मेटफॉर्मिन आहे, तर ती औषधं अशा मुलींना ह्या तरुण वयामध्ये दिली जातात आणि त्याचे वेगळे साईड इफेक्ट होतात ते होतातच, शिवाय हा मूळचा आजारसुद्धा तसाच राहतो. पण होमिओपॅथीमध्ये आम्ही काय करतो की स्ट्रक्चर अँड फंक्शन, स्ट्रक्चर म्हणजे पूर्ण प्रजनन क्षमतेची जी काही रचना असते, ती त्या अवयवांची जी रचना असते त्याच्यामध्ये काही बिघाड झाला असला तर तो पूर्णतः बरे करणे, आणि फंक्शन म्हणजे त्यातले जे हार्मोन्स आहेत ते जे काय कमी अधिक होतात तर त्याचा कंट्रोल करणे किंवा त्याचे उपचार करणे, हे सगळं आम्ही होमिओपॅथीद्वारे करतो. आणि PCOSची ट्रीटमेंट पूर्ण झाल्यामुळं अनेक स्त्रियांना मातृत्वाचा आनंद घेता येतो. म्हणजे त्यामुळं गर्भधारणा होऊन त्याची परिणिती मुलं होण्यामध्ये जी होते ते पूर्ण PCOS बरा झाल्यामुळं किंवा ह्या ज्या मासिक पाळीच्या तक्रारी आहेत त्या सगळ्या बऱ्या झाल्यामुळं होतात. माझ्याकडे कितीतरी पेशंट असे आहेत की ट्यूबल ब्लॉक्स, म्हणजे दोन्ही साईडच्या ट्यूब ब्लॉक असतानासुद्धा ते ब्लॉक्स होमिओपॅथिक औषधांनी क्लिअर झालेले आहेत. गर्भाशयाच्या बाजूला ज्या ग्रंथी असतात त्यातल्या गाठी क्लिअर झालेल्या आहेत. गर्भाशयातले फायब्रॉइड्स क्लिअर झालेले आहेत. आणि ही सगळी औषधं आम्ही अगदी इव्हिडन्स बेस्ड आम्ही सिद्ध करू शकतो की ह्या पेशंटला ही अशी ट्रीटमेंट दिल्यामुळं हे पेशंट असा क्युअर झालेला आहे. एकीकडं म्हणजे लेडीजना किंवा स्त्रियांना अजिबातच पाळी येत नाही ही एक तक्रार झालीच, पण दुसरी बाजू जर बघितली तर काही वेळेला 15-15 दिवस स्त्रियांच्या अंगावरून जात असतं. तर याची काय कारणं असू शकतात? जास्त ब्लिडिंग होणं हे कारण विशेषतः फायब्रॉइड्समध्ये आढळून येतं. म्हणजे ज्यात गर्भाशयामध्ये आतल्या अस्तरामध्ये, म्हणजे गर्भाशयाचं आतलं जे लायनिंग असतं युट्रसचं, त्याच्यामध्ये छोट्या छोट्या गाठी आढळून येतात. त्या काही मिलीमीटरपासून काही सेंटीमीटरमध्ये पण असू शकतात. अगदी लग्न झालेल्या स्त्रियांच्या मध्ये तर दिसतातच, काही न लग्न झालेल्या म्हणजे अगदी तरुण स्त्रियांच्यामध्ये सुद्धा हे आजार दिसून येतात. तर त्या गाठी असल्यानं काय होतं, त्या चरबीच्या एका प्रकारच्या गाठी असतात, त्याला लिओमायोसिस किंवा फायब्रॉइड्स म्हणतात, आणि त्यातून ते स्त्राव जास्त होत राहतात, म्हणजे ब्लिडिंग हेवी होत राहतं. खूप ब्लिडिंग होतं आहे यावेळेला आम्ही सोनोग्राफी ही करतोच किंवा त्यांचं ब्लड चेकअप हे करतोच. त्यातनं निदान व्हायला मदत होते की एक्झॅक्टली काय होतं आहे, काय आजार आहे, आणि तो झाल्यानंतर त्याचे उपचार हे ठरवले जातात. तर हेवी ब्लिडिंग होत असेल, खूप दिवस ब्लिडिंग होत असेल तर नक्कीच त्यावेळेला तज्ज्ञांचा सल्ला घेतला पाहिजे. काही छोट्या क्षुल्लक कारणांपासून ते मोठ्या अगदी कॅन्सरपर्यंत सुद्धा ह्याची कारणं असू शकतात. आणखीन एक गोष्ट होते की PMS म्हणजेच प्री मेन्स्ट्रुअल सिंड्रोम म्हणजे काय असतं? प्री मेन्स्ट्रुअल सिंड्रोम म्हणजे आजकाल बऱ्याच स्त्रियांना होणारा हा आजार आहे. पाळी यायच्या आधी त्या स्त्रियांच्या मानसिक व्यवस्थेमध्ये बिघाड होतो. म्हणजे त्या सतत चिडचिड करायला लागतात. एरवी अगदी गौरी असणारी एकदम दुर्गा बनून येते. मग तो राग नवऱ्यावरती किंवा मुलांवरती काढला जातो, किंबहुना घरातल्या इतर लोकांवरती काढला जातो. पण ह्या स्त्रीला कळत नाही आपल्याला असं का होतंय. तर हे कसं आहे की एका हार्मोन स्टेजमधनं दुसऱ्या हार्मोन स्टेजमध्ये जाणारी ही अवस्था असते, आणि ती जर का नॅचरली गेली नाही, त्याच्यामध्ये काहीतरी बिघाड झाला तर PMS होतो. मग PMSमुळं काय होतं तर डोकं दुखायला लागतं, डोळ्यांना अंधुक दिसायला लागतं, चिडचिड होते, अंगात पाणी साठायला लागतं, म्हणजे अचानक वजन 1-2 किलोनं त्यावेळेला वाढतं, किंवा खूप घाम येतो, भीती वाटते, हातपाय थरथरतात, डोळे बाहेर येतात का काय असं वाटतं, बोलायला लागलं, राग व्यक्त करायला लागलं तर कंट्रोल राहत नाही. आणि हा आजार म्हणजे अक्षरशः भीतीदायक होऊ शकतो की घरातल्यांनाही तो सहन होत नाही आणि त्या स्त्रीला तर सहन होतच नाही. आणि अशा वेळेला हार्मोनचं चेकअप करणं ही फार गरजेची गोष्ट आहे.
आणि त्याच्यावरती फार सुंदर उपाय होमिओपॅथीमध्ये आहे की हा PMSचा आजार पूर्णतः कंट्रोलमध्ये येतो आणि ती स्त्री पूर्णतः बरी होते. छान. म्हणजे होमिओपॅथीमध्ये जसं म्हटल्यासारखं प्रत्येक आजारावरती मुळापासून हे ट्रीटमेंट दिलं जातं आणि त्याचा फायदा हा पेशंटना होतोच होतो. आणखीन एक समस्या आजकाल स्त्रियांच्यामध्ये खूपच पाहायला मिळते, ते म्हणजे अंगावरून पांढरं जाणं, आणि ही आता कॉमन समजली जाते. तर जेवढ्या आपण इझी घेतो तेवढी इझी आहे का ती? अंगावरून पांढरं जाणं किंवा व्हाईट डिस्चार्ज किंवा सफेद जाणं वगैरे ही बरीच बोलीभाषेत वापरली जाणारी समीकरणं आहेत. तर आजकाल 10 पैकी 9 स्त्रियांना हा आजार होतो. काही वेळेला तो नॉर्मलही असतो की जनन क्षमतेमध्ये आणि त्या एकंदरीत त्या अवयवांमध्ये थोडंसं मॉइश्चर असणं आवश्यक असतं, त्यासाठी ते नॉर्मल समजलं जातं. पण ही गोष्ट जेव्हा जास्त होते त्यावेळेला नक्कीच त्या स्त्रीच्या लाईफस्टाईलमध्ये फरक पडतो. त्याला 2 कारणं असतात. पहिली म्हणजे अस्वच्छता आणि दुसरा म्हणजे आजार. अस्वच्छता असण्यानं फंगल इन्फेक्शन्स होतात किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन्स होतात. त्याला ट्रायकोमोनियासिस, कॅन्डिडियासिस अशी नावं आहेत. त्यामध्ये विचित्र वास येणे, पोटात दुखणे किंवा अजाणतेपणी असा डिस्चार्ज होणं हे सगळीकडं आढळून येतं आणि त्याला ठराविक टेस्ट करावे लागतात. आणि उपचार हे होमिओपॅथिक उपचार तर सर्वांगीणरित्या त्याच्यावरती चांगले आहेतच. काही वेळेला असं होतं की गर्भाशयातल्या आतल्या ज्या ट्यूब्स आहेत किंवा ओव्हरीज आहेत किंवा गर्भाशयामध्येच काही इन्फेक्शन्स आढळून येतात. तर त्या इन्फेक्शनमुळं सुद्धा हा असा डिस्चार्ज होऊ शकतो. कित्येक वेळेला कॅन्सर्स, काही ठराविक कॅन्सर्स आहेत, त्यामध्ये सुद्धा असा रक्तमिश्रित एखादा डिस्चार्ज आढळला तर त्वरित ताबडतोब डॉक्टरना दाखवणं आणि सल्ला घेणं हे आवश्यक असतं. त्याच्याकडे दुर्लक्ष, साधी गोष्ट आहे म्हणून दुर्लक्ष करून चालत नाही. मग असं जर असेल तर त्या स्त्रीनं म्हणजे कसं समजून घ्यावं की हा आता कोणत्या स्टेजला आहे? किंवा आता तुम्ही जसं म्हटलात की कॅन्सरमध्ये सुद्धा ही स्टेज येते की त्यावेळी पांढरं अंगावरून जातं, तर ते आपण कसं समजून घ्यावं? नॉर्मल डिस्चार्ज हा नॉर्मलच असतो, पण जेव्हा त्याचा रंग किंवा वास बिघडायला लागतो किंवा त्याच्यामध्ये असलेले इतर घटक बिघडायला लागतात त्यावेळेला नक्कीच कळून येतं हे की हे काहीतरी ॲबनॉर्मल आहे. आणि जेव्हा प्राथमिक अवस्थेतच तुम्हाला असं वाटतं की काहीतरी वेगळं होतं आहे त्यावेळेला तज्ज्ञाचा सल्ला जरूर घ्यावा. कारण आजकाल सर्वायकल कॅन्सर म्हणजे गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर, गर्भाशयाचा कॅन्सर, ओव्हरीजचा कॅन्सर ह्याचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. आणि मला वाटतं या विषयावरती स्त्रियांमध्ये तेवढा अवेअरनेस नाही आहे की तो कशामुळं होतो आणि काय काय उपचार आहेत त्याच्यावरती. या विषयावरती आपण पुन्हा एकदा बोलूच. पण सध्या जो आपला विषय आहे त्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट आहे की मेनोपॉज. तर मेनोपॉजची लक्षणं काय असतात? मेनोपॉज म्हणजे नॅचरली, नैसर्गिकरित्या मासिक पाळी थांबणे, त्याला आपण मेनोपॉज किंवा रजोनिवृत्ती असं म्हणतो. तर त्या साधारण वयाच्या 45व्या वर्षापासून ते 50व्या वर्षापर्यंत पाळी कधीही जाऊ शकते आणि ती काही स्त्रियांच्यामध्ये नॅचरली होता होता बंद होते. काही स्त्रियांच्यामध्ये खूप रक्तस्राव होणं, खूप पोटात दुखणं, काही मानसिक लक्षणं आढळणं, अशा बऱ्याचशा गोष्टी होऊ शकतात. तर त्यावेळेला जर का तुम्हाला काही त्रास होत असेल, सांधे दुखत असतील, कारण त्यावेळेला कॅल्शियम कमी होण्याचं प्रमाणसुद्धा वाढलेलं असतं, स्त्रीच्या शरीरातले सगळे हार्मोन्स हळूहळू कमी होऊ लागतात, तर त्यावेळेला वैद्यकीय सल्ला घेणंसुद्धा आवश्यक असतं. एकदा मेडिकल कन्सल्टिंग केलेलं चांगलं असतं. आणि मेनोपॉजमध्ये सुद्धा युटेरिन कॅन्सर किंवा गर्भाशयाचे इतर कॅन्सर ह्याचं प्रमाणसुद्धा खूप वाढलेलं आहे. पण असंही आढळून येतं की कॅन्सरची भीती घालून साध्या पाळीच्या तक्रारी असताना सुद्धा गर्भाशयाचं ऑपरेशन केलं जातं, म्हणजे गर्भाशय काढलं जातं, हिस्टेक्टमी केली जाते. साध्या साध्या गोष्टींना गर्भाशयासारखा हा चांगला ऑर्गन शरीरातला काढून टाकणं आणि त्यातनं नवीन व्याधी उद्भवणं ह्याचं प्रमाणसुद्धा खूप वाढलेलं आहे. तेव्हा योग्य वैद्यकीय सल्ला योग्य वेळेत मिळणं हे सुद्धा खूप आवश्यक आहे. मग या आजारावरती आपल्याकडे उपचार आहेत का? मेनोपॉजवरती तर औषधं आहेतच, पण त्याबरोबरच त्या मेनोपॉजमध्ये जी मानसिक अवस्था असते स्त्रीची की इनसिक्युरिटी वाटते, लॉस ऑफ कॉन्फिडन्स होतो, म्हणजे स्वतःनं त्या स्त्रीला कोणताच कॉन्फिडन्स राहत नाही, भीती वाटते, छातीत धडधडतं, हातापायाला कंप सुटतो, खूप घाम आल्यासारखा वाटतो, अचानकच थंडी वाजते, चिडचिड होते, म्हणजे आपल्या रागावरती अजिबात कंट्रोल राहत नाही. तर ह्या गोष्टींवरती होमिओपॅथीमध्ये पुष्पौषधी नावाची जी काही औषधं आहेत ती खूप चांगलं काम करतात.
आणि शिवाय त्यावेळेला जर का इतर काही डिसिजेस असतील, अंतर्गत जर का डिसिजेस असतील, तर त्याची ट्रीटमेंटसुद्धा होमिओपॅथीनं खूप सुंदररित्या करता येते. प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा होमिओपॅथी सेफ आहे का? प्रेग्नन्सीमध्ये मला वाटते फक्त होमिओपॅथीच सेफ आहे. आपण खूपदा विचारतो की ह्याचे काही साईड इफेक्ट नाहीत ना, बाळावर काही त्याचा परिणाम होणार नाही ना. पण होमिओपॅथीमध्ये अशी औषधं आहेत की पहिल्या 3 महिन्यामध्ये, म्हणजे फर्स्ट ट्रायमेस्टर जे आपण म्हणतो, प्रेग्नन्सी ही 9 महिन्यांमध्ये विभागलेली असते. तर पहिल्या 3 महिन्यांमध्ये जेव्हा स्त्रीला खूप उलट्या होत असतात, चक्कर येत असते, अशक्तपणा असतो, तर त्यामध्ये इतर औषधं घेण्यापेक्षा होमिओपॅथीनं तात्काळ आराम तर मिळतोच, शिवाय गर्भावरती सुद्धा कोणता त्याचा विपरीत परिणाम होत नाही. नंतरच्या फेजेसमध्ये सुद्धा जेव्हा बाळाची वाढ होत असते, शारीरिक मानसिक वाढ होत असते, त्याची सगळी चेतन संस्था वाढत असते, म्हणजे नर्वस सिस्टीम वाढत असते, तर नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी, बाळ चांगलं हेल्दी होण्यासाठी अशी सुद्धा औषधं बायोकेमिक आणि होमिओपॅथीमध्ये आहेत, ज्याचा वापर अनेक स्त्रिया पुष्कळ दिवसांपासून, वर्षांपासून करत आलेल्या आहेत. प्रेग्नन्सीचं तर आपण सांगितलं की होमिओपॅथी सेफ आहे त्याच्यामध्ये, पण डिलिव्हरी झाल्यानंतरही ती जी बाळंतीण असते तिला खूप साऱ्या समस्या असतात आणि त्याच्यामध्ये एक मेन असते ती अंगावरती दूध कमी येणं, मग त्यामुळं बाळाला त्रास होतो. तर याच्यावरतीही काही औषधं आहेत का आपल्याकडं? हो, अगदी डिलिव्हरी नॉर्मल होण्यासाठी सुद्धा काही औषधं आहेत. आजकाल आपण बघतो की सिझेरियनचं जे प्रमाण वाढलेलं आहे, तर त्या स्त्रीला सुद्धा पेशन्स नसतात आणि डॉक्टरना तर नसतात. तर ती डिलिव्हरी जी आहे ही नॉर्मल होण्यासाठी, म्हणजे कळा येऊन नैसर्गिकरित्या प्रसूती होण्यासाठी होमिओपॅथीमध्ये औषधं आहेत. ती साधारण 7व्या महिन्यापासून सुरू करायला लागतात. डिलिव्हरी होताना सुद्धा कमीत कमी त्रास व्हावा, पेन्स कमीत कमी जाणवाव्यात आणि नॅचरल डिलिव्हरी व्हावी अशी औषधं आहेत. आणि डिलिव्हरी झाल्यानंतर व्यवस्थित मिल्क सिक्रिशन होण्यासाठी औषधं आहेत. बाळाला ते दूध पचावं अशी औषधं आहेत. आईला त्याचा कोणताही त्रास होऊ नये किंबहुना नॉर्मल फीडिंग करता यावं अशीही औषधं आहेत. दूध नॉर्मल येण्यासाठी, ॲडिक्वेट होण्यासाठी अशी पण औषधं आहेत. स्त्रियांमध्ये आणखीन एक कॉमन समस्या असते, म्हणजे जेव्हाही आम्ही डॉक्टरकडे जातो तेव्हा काही आम्हाला झालं असं जर सुरुवात करतो एखाद्या आजाराची, तर डॉक्टरांकडून हे आम्हाला सांगितलं जातं की हार्मोन्स चेंज झालेले आहेत. तर हे हार्मोन्स चेंज होणं म्हणजे नेमकं काय? हार्मोनल इम्बॅलन्स, हार्मोनल चेंज हे सगळं गोंडस नाव दिलेलं आहे. ॲक्च्युली स्त्री हा असा एक कॉम्प्लेक्स मेकॅनिझम आहे की स्त्रीमधले हार्मोन्स हे अगदी पहिल्या दिवसापासून 30व्या दिवसापर्यंत हे कमी जास्त होतच असतात आणि किंबहुना त्या सायकलसाठी ते गरजेचंही असतं. पण आजकालचा वाढता ताण, खाण्याच्या विचित्र सवयी, राहणीमानाच्या विचित्र सवयी आणि मानसिक उतार चढाव, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याचा परिपाक म्हणजे ह्या होत असलेल्या मासिक पाळीच्या तक्रारी. तर त्यासाठी मला असं सांगायचं आहे की हार्मोनल इम्बॅलन्सची जी आजारांची नावं आहेत, PCOD आणि मेनोपॉज, याच्यामध्ये सुद्धा जो PMS, ह्या 3-4 ज्या व्याधी आहेत त्याच्यामध्ये हार्मोनल इम्बॅलन्स होतो. आणि आपल्याकडे आता सध्या इतके टेक्निक्स आहेत की साध्या एका रक्ताच्या थेंबामधनं सुद्धा तुमचे हार्मोन्स तुम्हाला कळू शकतात. आणि देवानं आपल्याला इतकं सगळं उपलब्ध करून दिलेलं आहे नवीन टेक्नॉलॉजीच्या स्वरूपानं. त्यानं काय होतं की आपल्याला त्या टेक्नॉलॉजीनं पुढं काय प्लॅन करायचं आणि आपण त्याच्यावरती काय उपचार घ्यायचे हे आपण व्यवस्थित ठरवू शकतो आणि त्यानं आपली लाईफस्टाईल पण प्लॅन करू शकतो. आणि होमिओपॅथिक औषधानं कोणतेही केमिकलयुक्त हार्मोन्स किंवा सिंथेटिक हार्मोन्स दिले जात नाहीत. ह्याच्यामध्ये होमिओपॅथी कशी ॲक्ट करते, तर तुमचं शरीरच, शरीरातल्या पेशीच नैसर्गिक हार्मोन्स कशा तयार करतील हे होमिओपॅथी बघते. आणि मला वाटतं आजच्या जगामध्ये हेच फार महत्त्वाचं आहे. शेवटी जाता जाता सर्व स्त्रियांना मासिक पाळीमध्ये तक्रारी येऊ नयेत किंवा त्यांचं जे लाईफस्टाईल आहे ते व्यवस्थित जगण्यासाठी काय एखादा संदेश द्याल? पहिली गोष्ट आहे ह्याच्यामध्ये मन शांत ठेवणं. जी चिडचिड होत असते किंवा आपल्याला काहीच जमत नाही आहे, आपले लाईफस्टाईल आपल्याला कंट्रोल करता येत नाही आहे, ही जी भावना असते ती काढून टाकून कॉन्फिडंटली आपला आहार, आपली जीवनशैली आणि आपलं मानसिक स्वास्थ्य या 3 गोष्टींचा अवलंब करता करता आपलं शरीर ही आपली ॲसेट आहे
हे आपली सगळ्यात मोठी वेल्थ आहे, म्हणजे आपलं सगळ्यात मोठी संपत्ती आहे, असा आपल्या शरीराला मान देऊन जर का प्रत्येक स्त्री राहिली तर कमीत कमी आजार होतील आणि ते बरे पण होतील. जर का आजार झाले तर ते बरे व्हायला मदतही होईल. थँक्यू सो मच मॅडम, तुम्ही हेल्थ मंत्रा या कार्यक्रमासाठी आम्हाला वेळ दिलात आणि या विषयावरती खूप छान मार्गदर्शन केलं. थँक्यू सो मच. गोव्यातील रुग्णांसाठी खास सोय. डॉक्टर सोनाली सरनोबत व डॉक्टर समीर सरनोबत गोव्यातील विजन हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय सल्ल्यासाठी उपलब्ध. तारीख 17 मार्च 2019. वेळ सकाळी 11 ते 3 वाजेपर्यंत. स्थान विजन हॉस्पिटल मल्टी स्पेशालिटी, धुळेर ग्राउंड रोड, धुळेर फुटबॉल ग्राउंड जवळ, म्हापसा, गोवा. संपर्क 9916106896.